हे फूडीज, मी आहे तुमचा सिद्धेश. स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनल द बॉम्बे शेफ सिद्धेशमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत काजू कणीपासून आपण सुंदर अशी कुरकुरे काजूची टिक्की बनवणार आहे. ती चांगली क्रंची आणि गोल्डन ब्राऊन असते. तिचा लुक पण खूप सुंदर असते आणि ती खायला पण खूप टेस्टी असते. जास्त काही साहित्य लागत नाही. त्यासाठी तुम्हाला बारीक कणी लागते काजूची, ती कुठेही स्वस्तात भेटते. त्याच्यानंतर तुम्हाला बटाटे लागतील. ते मी बटाटे 4 मोठे बटाटे उकडून घेतो आहे. सर्वप्रथम ते बटाटे उकडून मी चांगले थंड करून सोलून घेणार आहेत. आणि माझ्या घरी मला कोबी आणि गाजर भेटलं आहे, ते मी चांगलं चिरून घेतलेलं आहे बारीक चॉपरमध्ये. त्यानंतर आम्ही बटाटे पण सोलून घेतलेले आहेत. आणि मी अद्रक आणि लसूण फक्त यात किसून टाकणार आहे. मिरचीचा वापर करणार नाही, कारण की मी लाल तिखटही टाकणार आहे त्यात. तुम्ही आता पाहू शकता मी माझे बटाटे उकडून घेतले आहेत. अद्रक लसूण पण किसून घेतलेलं आहे. कोबी गाजर आणि थोडीशी कोथिंबीर मी बारीक चिरून घेतली आहे. त्यानंतर आपण सुक्कं बेसन घेतलेलं आहे, ते फक्त कोटिंग करायसाठी स्लरी म्हणून. आणि मी काजू कणीचा तुकडा घेतलेला आहे. तर सर्वप्रथम आपण यात बटाटे टाकून ते स्मॅश करून घेऊया चांगले. 4ही बटाटे मी चांगले स्मॅश करून घेणार आहेत. बटाटे स्मॅश करून घेतल्यानंतर आपण त्यात बारीक चिरलेली कोबी गाजर आणि कोथिंबीर टाकणार आहोत. ती चांगले मिक्स करून घ्यायची आहे. याच्यात असं लागू शकतं. तुम्ही पाहू शकता की माझे बटाटे चांगले स्मॅश झालेले आहेत. तर आपण त्यात अद्रक लसूणचा किस टाकून घेऊया. सोबतच आपण त्यात कोबी गाजर पण टाकून घेऊया चिरलेली सगळी. टाकून घेणार आहोत 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा लाल तिखट पावडर, पाव चम्मच हळदी पावडर, अर्धा चम्मच धने पावडर. जर तुमच्याकडे आमचूर पावडर असेल तुम्ही आमचूर पावडर पण टाकू शकता. माझ्याकडे नव्हती म्हणून मी टाकलं. माझ्याकडे जे सामान अवेलेबल होतं त्यातच मी बनवायचा प्रयत्न करतो आहे. हे चांगलं आपल्याला मिश्रित करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. कारण की ते जर चांगलं मिक्स नाही झालं तर चांगलं बाइंड नाही होणार आणि फ्लेवरफुल नाही लागणार तेवढं, आणि फ्लेवर अनइवन लागतील. त्यानंतर आपल्याला असे स्मॉल टिक्कीज बनवून घ्यायचे आहेत. मी पूर्ण ह्या टिक्क्या बनवतो, मग तुम्हाला मी भेटतो. तोपर्यंत मी तिकडे माझी स्लरी बनवतो. त्यात आपल्याला चांगला 2 चमचा बेसनमध्ये आपल्याला थोडं पाणी मिक्स करून घ्यायचं आहे आणि ते चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. त्यात आपल्याला आपल्या टिक्कीज डुबवायचे आहेत आणि त्याला कणीमध्ये टाकून ते कणी चांगलं कोट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला आपल्या सगळ्या कणी कोट करून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला कणी असं वाटतं की कणी कमी आहे तर तुम्ही डबल 2 वेळा ही पद्धत करू शकता. म्हणजे एकदा कणी लावली की परत ती बेसनमध्ये डुबून त्यात परत तुम्ही कणी लावू शकता. अशाही पद्धतीने खूप चांगलं होतं. जर तुमच्याकडे कणी अवेलेबल नसतील तर तुम्ही ब्रेड क्रमचा चुरा किंवा टोस्ट ब्रेडच्या चुरानी पण खूप चांगली होते आणि तेव्हा पण गोल्डन आणि क्रिस्पीनेस येतो, तरीही चालेल. एका साईडला मी माझ्या गॅसवरती तेल तापत ठेवलेलं आहे. माझं तेल बहुतेक तापलेलं आहे, तर आपण त्यात सगळ्या टिक्कीत सोडून घेऊया. एका वेळेला जास्त सोडू नका, 4 ते 5च सोडा. आणि जर तुम्हाला चांगला गोल्डननेस पाहिजे तर तुम्ही 2 वेळेत फ्राय करा. आणि बरं का, ह्या टिक्क्या तुम्ही फ्रीजमध्येही ठेवू शकता बनवून एअरटाईट डब्यामध्ये. त्यांना काहीही फरक पडत नाही. तुम्हाला हवं तर तुम्ही ते खाऊ शकता. कधी तुमच्या घरी गेस्ट आले तर तुम्ही त्या फ्रीजमधल्या टिक्क्या काढून तुम्ही ते थोडा वेळ बाहेर ठेवून त्या गरम तेलात तळल्यात तरी चालतात. रेडी टू सर्व नाश्ता होऊन जातो. तुम्ही पाहू शकता माझी टिक्की थोडी गोल्डन होऊन चाललेली. तर मी ह्या हाफ डन करून थोडं काढून घेतो आहे, कारण की आपल्याला त्या रिफ्राय करायचे आहेत ॲज आय सेड. की एका फ्राईंगमध्ये त्या एवढ्या गोल्डन होणार नाही जेवढा आपण 2 फ्राईंगमध्ये करू शकतो. त्या मी माझ्या उरलेल्या टिक्क्याही फ्राय करून घेतो. मग आपण एकदाच त्यांना रिफ्राईंगला टाकून देऊया.
एंड इफ़ यू लाइक दिस वीडियो प्लीज़ प्रेस द लाइक बटन और शेयर करना ना भूलें।